20 जानेराक सांखळेच्या रवींद्र भवनात सर्गेस्त मंगेश पाडगांवकाराच्या यादीन संगीत कार्यावळ जावपाची आसा अशें अतुल अरुण दाते हांणी सांगलां। आरडेक्स खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। मंगेश पाडगांवकर आपल्यातून जाऊन आता 1 वर्ष झालं। त्यानिमित्त मी आणि मंगेश पाडगांवकरांचा मुलगा डॉक्टर अजित मंगेश पाडगांवकर या दोघांनी मिळून आम्ही ठरवलं की पाडगांवकर साहेबांचे काही कार्यक्रम यावर्षी करावे, पहिलं वर्ष आहे म्हणून। आणि त्यानिमित्ताने पाऊस गाणी हे त्यांचं नवीन पुस्तक येत आहे, त्याच्यामध्ये पावसाची कविता आणि पावसाची गाणी असं आहे। आणि पाडगांवकर म्हटलं की आजपर्यंत असं कधीच झालेलं नाही की त्यांचं पुस्तक लोकांनी दुर्लक्ष केलं। प्रत्येक पुस्तक लोकांनी डोक्यावर घेतलं। काही काही पुस्तकांचे 25-25 आवृत्त्या निघाल्या, अशा कुठल्याही कवीच्या बाबतीत महाराष्ट्रात झालेलं नाही आहे। आणि आम्ही गोव्यात हा कार्यक्रम सध्या तरी एकच करतो आहे। ते करण्यामागचं कारण हे आहे की पाडगांवकर खूप पॉप्युलर आहेत गोव्यामध्ये, पण पाडगांवकरांचे खऱ्या अर्थाने गुरु कोण, पहिली कविता जे कोणाची ऐकली पाडगांवकरांनी आणि त्यांनी कविता लिहायला सुरुवात केली तर ते म्हणजे बाबा बोरकर। बाबा बोरकर हे आम्हाला सांगायला नको की गोव्याचं किती मोठं नाव आहे। आणि आम्ही त्यांना गोव्याचे कवी मानतच नाही, आम्ही त्यांना भारताचे कवी मानतो। महाराष्ट्रातसुद्धा त्यांचं नाव कुठल्याही मराठी कवी इतकंच मोठं आहे। तर म्हणून आम्ही इथे गोव्यात कार्यक्रम करतो आहे। 20 जानेवारी शुक्रवार 20 जानेवारी इथे संध्याकाळी 7 वाजता रवींद्र भवन सांखळी। तर मी अपील करतो की आपण सगळ्यांनी यावं आणि हा कार्यक्रम सगळ्यांसाठी मोफत आहे।